नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेकॅनिकल मटेरियल या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हायड्रॉलिक मशीन या सब्जेक्टचं जे काही 2017चे क्वेश्चन्स आहेत, प्रिव्हियस पेपर अनालिसिस 2017 त्या एक्झामला जे काय क्वेश्चन्स हायड्रॉलिक मशीन या सब्जेक्टवरती आले होते त्या क्वेश्चनचं अनालिसिस आपण आज या ठिकाणी करणार आहे. हा जो काय सब्जेक्ट आहे आपला हायड्रॉलिक मशीन या सब्जेक्टवरती आपल्याला 10 क्वेश्चन्स एक्झामला फिक्स विचारले जातात आरटीओच्या मेन्स एक्झामसाठी. ठीक आहे, 2017ला या सब्जेक्टवरती कोणकोणते क्वेश्चन्स आले होते ते आपण या ठिकाणी बघणार आहे. इथं बघा, पहिला क्वेश्चन जर आपण बघितला तर रेसिप्रोकेटिंग पंप आर मोस्ट सुटेड वेअर, म्हणजे रेसिप्रोकेटिंग पंप कुठं सूट होऊ शकतो असं त्यांनी विचारलंय. याचे ऑप्शन्स काय काय आहेत बघा. हाय हेड आर रिक्वायर्ड ऑन मेन्स डिस्प्यूट फ्लक्च्युएशन इन डिस्चार्ज. दुसरा ऑप्शन आहे ऑपरेटिंग स्पीड आर मच हाय. पुढचा ऑप्शन आहे कॉन्स्टंट सप्लाय आर रिक्वायर्ड ऑफ लार्ज क्वांटिटी. अँड लास्ट वन इज द नन ऑफ अबाव. आता आपण जर याच्यामध्ये बघितलं तर त्यांनी रेसिप्रोकेटिंग पंप विषयी इथे विचारलेला आहे. रेसिप्रोकेटिंग पंप हा आपण कुठे यूज करू शकतो, तर रेसिप्रोकेटिंग पंप हा आपण हाय हेड अँड लो डिस्चार्जला आपण इथं यूज करू शकतो. याच्यातला कोणता ऑप्शन तिथं येऊ शकतो, तर पहिला जो काय ऑप्शन आहे तो ऑप्शन तिथं रेसिप्रोकेटिंग पंप साठी सूट होतो, किंवा याचा आन्सर काय असणार आहे, हाय हेड आर रिक्वायर्ड ऑन मेन्स डिस्प्यूट फ्लक्च्युएशन इन डिस्चार्ज. ठीक आहे. आता असाच याला सायमल्टेनियस तुम्हाला दुसरा कोणता क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, तर सेंट्रिफ्युगल पंप हा कुठे सूट होतो असं तुम्हाला तिथे क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवायचं, सेंट्रिफ्युगल पंप हा आपण जिथं आपल्याला लो हेड आणि हाय डिस्चार्जची गरज असते त्या ठिकाणी आपण सेंट्रिफ्युगल पंप यूज करतो. ठीक आहे. आता पुढचा क्वेश्चन काय आहे बघा, क्वेश्चन नंबर 2. इफ स्पेसिफिक स्पीड ऑफ टर्बाइन इज 6 देन टर्बाइन शुड बी. म्हणजे स्पेसिफिक स्पीड जे काय आहे टर्बाइनचं ते 6 असताना किंवा 6 असताना तुम्ही कोणता टर्बाइन यूज करणार. त्याचे आन्सर आपल्याला दिलेत फ्रान्सिस, कॅप्लान, पेल्टन व्हील टर्बाइन अँड थॉम्सन टर्बाइन. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर जो काय फ्रान्सिस टर्बाइन आहे त्याचं जे काय स्पीड आहे ते स्पेसिफिक स्पीड हे 60 ते 300च्या दरम्यान राहतं. त्याच्यानंतर जर आपण पेल्टन व्हील टर्बाइन बघितला, पेल्टन व्हील टर्बाइनचं स्पीड आहे 10 ते 35च्या दरम्यान. ठीक आहे. त्याच्यानंतर कॅप्लान टर्बाइन किंवा प्रोपेलर टर्बाइनचा जर आपण इथे विचार केला तर त्या टर्बाइनचं स्पीड आहे 300 ते 1000च्या दरम्यान. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर आपण थॉम्सन टर्बाइन बघितला तर तो जो काही टर्बाइन आहे थॉम्सन टर्बाइन तो टर्बाइन आहे रिॲक्शन टर्बाइन. आणि रिॲक्शन टर्बाइन या टर्बाइनचं स्पीड साधारणतः 300 ते 1000च्या दरम्यान राहतं. जसा थॉम्सन टर्बाइन हा रिॲक्शन टर्बाइन आहे, तसंच कॅप्लान टर्बाइन आणि फ्रान्सिस टर्बाइन हे दोन्हीही टर्बाइन रिॲक्शन टर्बाइन्स आहेत. या तिन्ही टर्बाइनचं स्पीड 60 ते 1000च्या दरम्यान राहतो तो म्हणजे पेल्टन व्हील टर्बाइन. पेल्टन व्हीलचं जे काही स्पीड आहे ते 10 ते 35च्या दरम्यान आहे. याचा अर्थ काय होतो, याचं उत्तर किंवा पेल्टन टर्बाइन जो काय आहे तो टर्बाइन आपण 6 स्पेसिफिक स्पीड असताना यूज करतो. ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला कसे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात या पॉइंटवरती, तर आपल्याला याचा जे काय हेड आहे टर्बाइनचे हेड, त्या हेडवरती आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. जसं की हाय हेड टर्बाइन कोणता आहे, मीडियम हेड टर्बाइन कोणता आहे, लो हेड टर्बाइन कोणता आहे, हा पॉइंट आपण तिथं बघितला पाहिजे. आता जो की पेल्टन व्हील टर्बाइन आपला आहे, ठीक आहे, त्या पेल्टन व्हील टर्बाइनला आपण हाय हेड टर्बाइन म्हणतो. का हाय हेड टर्बाइन म्हणतो, तर हा जो काय पेल्टन व्हील टर्बाइन आहे त्याचा जो काय हेड आहे तो अबाव 250 मीटर. ठीक आहे. म्हणजे 250 पेक्षा जास्त हेड किंवा हाईटची जिथं गरज असेल तिथं आपण पेल्टन व्हील टर्बाइन यूज करतो. त्याच्यानंतर मीडियम टर्बाइन जो काय आपला फ्रान्सिस टर्बाइन आहे त्या टर्बाइनला आपण मीडियम टर्बाइन म्हणतो. आणि त्याची जी काय रेंज आहे ती आहे 60 to 250, म्हणजे 60 ते 250 मीटर. आणि लो हेड टर्बाइन आपले जे काही कॅप्लान टर्बाइन आणि प्रोपेलर टर्बाइन जे काय आहेत त्याला आपण म्हणतो लो हेड टर्बाइन. आणि ते टर्बाइन आपण बिलो 60 मीटर म्हणजे 60 मीटरच्या खाली जे काही हेड आहेत त्या ठिकाणी आपण कॅप्लान अँड प्रोपेलर टर्बाइन यूज करतो. ठीक आहे. 3 नंबरचा क्वेश्चन या ठिकाणी बघा. इन पंप देअर इज
त्याचे ऑप्शन्स काय काय आहेत? ऍक्सेलरेटिंग फ्लो, डिसेलरेटिंग फ्लो, आयदर ऑफ अबाव, आणि लास्टचा ऑप्शन आहे नन ऑफ अबाव. आता पंप देअर इज असं त्यांनी म्हटलंय. याचा अर्थ काय होतो? पंप मधून आपण काय करतो? वॉटर डिस्चार्ज करतोय. ठीक आहे, वॉटर डिस्चार्ज करतोय म्हणजे त्याच्यामध्ये जो काय प्रेशर हा पॅरामीटर आहे किंवा त्या वॉटरचं जे काय प्रेशर आहे ते आपण प्रेशर इन्क्रीज करतोय. आणि ज्यावेळेस प्रेशर इन्क्रीज करेल त्यावेळेस त्याची व्हेलॉसिटी डिक्रीज होते. व्हेलॉसिटी डिक्रीज होते म्हणजे त्याचा फ्लो डिक्रीज होतो. ठीक आहे, त्याचा काय डिक्रीज होतो? फ्लो डिक्रीज होतो. तर याचा ऑप्शन काय असेल? डिक्रीजिंग फ्लो. आता पुढचा क्वेश्चन काय आहे बघा, क्वेश्चन नंबर 4. The function of which of the following hydraulic device in analogous to that of flywheel of reciprocating engine and electric storage battery? ठीक आहे, याचे ऑप्शन्स काय काय आहेत बघा. हायड्रॉलिक, हायड्रॉलिक अक्युम्युलेटर, हायड्रॉलिक इंटेन्सिफायर, आणि पुढचा ऑप्शन आहे कॉम्बिनेशन ऑफ ऑल. आता याच्यामध्ये क्वेश्चन जर आपण व्यवस्थित वाचला तर याच्यामध्ये आपण आपल्याला काय म्हटलंय? इलेक्ट्रिक स्टोरेज बॅटरी. आता इथं आपल्याला काहीतरी स्टोअर करायचं आहे, काहीतरी स्टोअर करायचं आहे. याचा आन्सर काय असू शकतं? हायड्रॉलिक अक्युम्युलेटर. आता हाच काय यूज करतो आपण? तर जो काय हायड्रॉलिक अक्युम्युलेटर आहे, दिस हायड्रॉलिक अक्युम्युलेटर इज युज्ड टू स्टोअर द एनर्जी. ठीक आहे, आता इंटेन्सिफायर का नाही? तर आपण इंटेन्सिफायर कशासाठी यूज करतोय? तर इंटेन्सिफायर इज युज्ड टू इन्क्रीज द इंटेन्सिटी ऑफ प्रेशर. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपण स्टोरेज करतोय का? तर नाही. स्टोरेज आपण कशामध्ये करतोय? तर अक्युम्युलेटर मध्ये करतोय. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर काय असेल? हायड्रॉलिक अक्युम्युलेटर. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 5. अ ड्राफ्ट ट्यूब कन्वर्ट्स. याचे आन्सर काय आहेत? प्रेशर एनर्जी इंटू कायनेटिक एनर्जी, व्हेलॉसिटी हेड इंटू पोटेन्शियल हेड, पोटेन्शियल हेड इंटू प्रेशर हेड, आणि लास्टचा ऑप्शन आहे कायनेटिक एनर्जी इंटू प्रेशर एनर्जी. ठीक आहे, हा जो काय ड्राफ्ट ट्यूब आहे तो आपल्या टर्बाईनचा शेवटचा पार्ट आहे. आणि या टर्बाईनच्या शेवटच्या पार्टचं मेन फंक्शन आहे टू कन्वर्ट कायनेटिक एनर्जी इंटू प्रेशर एनर्जी. ठीक आहे, पुढचे क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन काय दिलाय बघा. द व्हॅल्यू ऑफ फ्लो रेट इन केस ऑफ फ्रान्सिस टर्बाइन व्हॅरीज फ्रॉम. म्हणजे फ्रान्सिस टर्बाइनच्या फ्लो रेशो, द व्हॅल्यू ऑफ फ्लो रेशो इन केस ऑफ फ्रान्सिस टर्बाइन व्हॅरीज फ्रॉम. जो काही फ्रान्सिस टर्बाइन आहे त्या फ्रान्सिस टर्बाइनचा आपल्याला फ्लो रेशो तिथं सांगायचा आहे. तर फ्रान्सिस टर्बाइनचा फ्लो रेशो हा 0.15 ते 0.30 अशी त्या फ्लो रेशोची रेंज या ठिकाणी राहते. तर याच्या व्यतिरिक्त आपल्याला इथं क्वेश्चन कसा विचारला जाऊ शकतो? तर जे काय स्पीड रेशो आहे फ्रान्सिस टर्बाइनचा स्पीड रेशो, ठीक आहे, तो आपल्याला इथे विचारला जाऊ शकतो. तर फ्रान्सिस टर्बाइनचा स्पीड रेशो हा 0.60 टू 0.90 म्हणजे 0.60 ते 0.90 ही रेंज स्पीड रेशोची असते फ्रान्सिस टर्बाइनच्या. ठीक आहे, आता इथं तुम्ही कन्फ्युज व्हायचं नाही, इथं पण दिलंय 0.6 टू 0.9 आणि हा पण तिथं पर्याय दिलेला आहे. मग फ्लो रेशो कोणता आहे? तर 0.15 ते 0.30 आहे. आणि स्पीड रेशो कोणता आहे? तर 0.60 ते 0.90. ठीक, पुढचा क्वेश्चन कोणता आहे बघा. सोलेनॉइड वॉल्व इज वॉल्व ऑफ. याच्यामध्ये आन्सर कोणकोणते आहेत? प्रेशर कंट्रोल वॉल्व, डायरेक्शन कंट्रोल वॉल्व, फ्लो कंट्रोल वॉल्व, अँड नन ऑफ अबाव. आता इथं जर आपण बघितलं तर सोलेनॉइड वॉल्व हा आपण फ्लो कंट्रोल करण्यासाठी यूज करतो. म्हणजे याचा आन्सर काय आहे? फ्लो कंट्रोल वॉल्व. ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन बघा, याच्यामध्ये काय आहे. फॉर द मॅक्झिमम इफिशियन्सी ऑफ द सिरीज ऑफ कर्व्ड वेन्स द व्हेलॉसिटी ऑफ वेन्स इज. आता याचा आन्सर काय असेल किंवा याचे सोल्युशन्स काय काय दिलेत बघा. इक्वल टू द जेट व्हेलॉसिटी, 75% of the jet velocity, 50% of the jet velocity and 33% of the jet velocity. आता या ठिकाणी व्हेलॉसिटी कॅल्क्युलेशन साठी आपण कोणता फॉर्म्युला यूज करतो? तर बघा, v इज इक्वल्स टू
u डिवायडेड बाय 2. आता याच्यावरून आपण काय सांगू शकतो, याचं आन्सर काय असेल तर 1/2 इट इज नथिंग बट 50. 1/2 म्हणजे 50. म्हणजे याचा आन्सर आपण काय सांगू शकतो तर 3 नंबरचं जे काय ऑप्शन आहे 50% ऑफ द जेट व्हेलॉसिटी. ठीक आहे. फॉर मॅक्झिमम इफिशियन्सी ऑफ द सिरीज ऑफ कर्व्ड व्हेन्स द व्हेलॉसिटी ऑफ व्हेन इज 50% ऑफ जेट व्हेलॉसिटी. ठीक आहे. आता पुढचा क्वेश्चन काय आहे बघा, द स्पेसिफिक स्पीड ऑफ सेंट्रीफ्युगल पंप. सेंट्रीफ्युगल पंपचं स्पेसिफिक स्पीड त्याचा फॉर्म्युला काय आहे हे आपल्याला इथे सांगायचं आहे. इथे जर आपण ऑप्शन्स बघितले तर याच्यामध्ये तो एकही फॉर्म्युला नाही की जो स्पेसिफिक स्पीड कॅल्क्युलेट करायसाठी आपण यूज करतो. त्याचं आन्सर आहे नन ऑफ अबाव. मग आता स्पेसिफिक स्पीडचा फॉर्म्युला काय आहे तर बघा, स्पेसिफिक स्पीडचा फॉर्म्युला असा आहे n इंटू रूट ऑफ क्यू डिवायडेड बाय hm सफिक्स m ब्रॅकेट रेस टू 3/4. हा फॉर्म्युला आहे स्पेसिफिक स्पीड ऑफ सेंट्रीफ्युगल पंप. या फॉर्म्युल्यानं आपण काय करतोय स्पेसिफिक स्पीड सेंट्रीफ्युगल पंपचं काढू शकतो. ठीक आहे. म्हणजे याचा आन्सर काय आहे नन ऑफ अबाव. आता याच्या व्यतिरिक्त जसं सेंट्रीफ्युगल पंपसाठी स्पेसिफिक स्पीडचा फॉर्म्युला विचारला आहे तसं याच्या व्यतिरिक्त याच्यावरती कोणता क्वेश्चन विचारला जाऊ शकतो तर द स्पेसिफिक स्पीड फॉर टर्बाइन. आता तो तुम्ही फॉर्म्युला काय आहे तो बघून ठेवा. टर्बाइनचं स्पेसिफिक स्पीड कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण कोणता फॉर्म्युला यूज करतो. ठीक आहे. आता लास्टचा क्वेश्चन याच्यामधला बघा, इन अ हायड्रॉलिक क्रेन इफ देअर आर n number of pulley in each pulley block then velocity ratio will be. क्वेश्चन व्यवस्थित बघा. इन हायड्रॉलिक क्रेन आहे. ठीक आहे. इफ देअर आर n number of pulley in each pulley block the velocity ratio will be. आता याच्यामध्ये जर आपण आन्सर बघितले तर n 2n n/2 and none of above. याचं आन्सर आहे नन ऑफ अबाव. आता हे आन्सर का आहे नन ऑफ अबाव तर हायड्रॉलिक क्रेन मध्ये याच्यामध्ये जर आपण व्हेलॉसिटी रेशो कॅल्क्युलेट करायचा म्हटलं हायड्रॉलिक क्रेनचा तर याच्यामध्ये नंबर ऑफ पुलीचा काहीही संबंध येत नाही. ठीक आहे. हायड्रॉलिक क्रेनचा व्हेलॉसिटी रेशो कॅल्क्युलेट करताना याच्यामध्ये नंबर ऑफ पुलीचा काहीही संबंध येत नाही. त्याच्यामुळे याचा आन्सर काय असणार आहे नन ऑफ अबाव. ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण हायड्रॉलिक क्रेन असा शब्द याच्यामध्ये येतोय त्यावेळेस तिथं आपण अझम्पशन काय केलेलं असतं तर मशीन फ्रिक्शन इफिशियन्सी इज इक्वल्स टू 100%. म्हणजे याची जी काही फ्रिक्शन इफिशियन्सी आहे ती किती आहे 100% आहे. ठीक आहे. तेव्हा जर आपल्याला व्हेलॉसिटी रेशो कॅल्क्युलेट करायचा असेल म्हणजे मेकॅनिकल ऍडव्हान्टेज आणि व्हेलॉसिटीचा जर रेशो आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्याचा जो काही रेशो आहे तो किती असतो 1 असतो. म्हणजे जर असा क्वेश्चन विचारला असेल इन हायड्रॉलिक क्रेन द रेशो ऑफ मेकॅनिकल ऍडव्हान्टेज अँड व्हेलॉसिटी इज, तर त्याचा आन्सर किती असेल द रेशो ऑफ मेकॅनिकल ऍडव्हान्टेज अँड व्हेलॉसिटी इज 1. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.